नमस्कार, श्री स्वामी समर्थ। एके दिवशी अक्कलकोटमध्ये पहाटेपासूनच श्री स्वामी महाराज खूप आनंदित व प्रसन्न दिसत होते। स्वामी सर्व भक्तांना सांगत होते, आज माझा गणपती येणार, माझा गणपती येणार। दुपारच्या वेळेत एक तेजस्वी बालक स्वामी महाराजांच्या दर्शनाकरिता अक्कलकोटला आला। या तेजस्वी बालमूर्तीकडे पाहून स्वामी जागेवरून उठले आणि गणपती आला रे आला असे म्हणत समर्थांनी त्या बालकाला उचलून घेऊन त्याच्यावर प्रेमाने आपला वरदहस्त फिरविला, त्याला मांडीवर घेऊन प्रेमाने गोंजारले। त्यानंतर स्वामी महाराज भक्तांना म्हणाले, हा बालक माझा अंश आहे, पुढे हा सिद्ध पुरुष होईल। ते बालक पुढे श्री गुरु स्वामी समर्थांच्या सान्निध्यात काही दिवस राहिले। स्वामींनी त्यांना आपल्या ब्रह्मरसाने आत्मविद्येत निष्णात करून इगतपुरी तालुक्यातील कपिधारा या दंडकारण्यांच्या दुर्गम भागात रघुनाथ दास महंत नावाचे योगशास्त्र पारंगत योगी राहत होते त्यांच्याकडे पाठविले। त्या महंताच्या सहवासात एक तपचर्या केली। त्यानंतर ते बालक पुन्हा श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाला अक्कलकोटला आले। त्यावेळी स्वामींनी त्याला आदेश दिला की तू गोदाकाठी असलेल्या देव मामलेदार यांच्याकडे जा, तू त्यांना नमस्कार करताच त्यांच्याकडे कशासाठी आला आहेस हे ते ओळखतील, देव मामलेदार तुला घासून पुसून स्वच्छ करतील, त्यानंतर तू पूर्वेकडे विदर्भात जाऊन तिथे बस माझ्यासारखे चाळे करी, जगदुद्धाराचे कार्य कर। श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेनुसार देव मामलेदार यांनी त्यांना घासून पुसून स्वच्छ केलं। गुरुबंधूचा निरोप घेऊन ते श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेनुसार पूर्वेकडे म्हणजे विदर्भाच्या दिशेने निघाले। माघ वद्य सप्तमी शके 1800 म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 रोजी दुपारी 12:30 सुमाराला साधू देवीदास तातुकर यांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रगाळ्यातील अन्नाचे कण वेचून खात असताना बंकटलाल आणि दामोदरपंत यांनी सर्वप्रथम विदेही अवस्थेत त्यांना शेवगावात पाहिले, ज्याला स्नान मान अपमान काहीही नाही असा सर्व इंद्रियांहून निराळा देह जय रहित आत्मा म्हणजे विदेह, विदेह म्हणजे देवत्वाला पावलेला योगी। अन्नम ब्रह्मती, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हे तत्व जगाला सांगण्यासाठीच त्यांनी उष्ट्या पत्रवाळ्यातील टाकून दिलेल्या अन्नाचे कण वेचून खाल्ले। महाराज नेहमी गणिगण गणात बोते असे भजन म्हणत असत। श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना म्हणाले होते, हा बालक माझा अंश आहे, हा गजानन नावाने सिद्ध पुरुष होईल। श्री स्वामी समर्थ, तुम्ही माझ्या चॅनलवर जर का नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा। त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील ही माहिती शेअर करा। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ।